इयत्ता सातवी विषय नागरिक शास्त्र प्रकरण सहावे मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्य स्वाध्याय। प्रश्न पहिला, शासनावर कोणते निर्बंध असतात याचा खालील चौकटी तक्ता तयार करा। शासनाने नागरिकांमध्ये जात, धर्म, लिंग, वंश, भाषा यांवर आधारित भेदभाव करू नये। कोणालाही कायद्यापुढील समानता व कायद्याचे समान संरक्षण नाकारू नये। कोणत्याही व्यक्तीचे जीवित हिरावून घेऊ नये। शासनाने धार्मिक कर लादू नयेत। प्रश्न दुसरा, खालील विधाने वाचा व होय नाही असे उत्तर लिहा। वर्तमानपत्रात दिलेल्या नोकरीच्या जाहिरातीत महिला, पुरुष या सर्वांसाठी जागा असतात। उत्तर होय। एकाच कारखान्यात एकच काम करणाऱ्या स्त्री पुरुषांना वेगवेगळे वेतन मिळते। उत्तर नाही। शासनाद्वारे आरोग्य सुधारण्यासाठी विविध उपाययोजना राबविल्या जातात। उत्तर होय। राष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या वास्तू, स्मारके यांचे संरक्षण करावे। उत्तर होय। प्रश्न तिसरा, का ते सांगा। ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके यांचे संरक्षण करणे। उत्तर, कारण ऐतिहासिक स्मारके ही आपल्या प्राचीन संस्कृतीचा ठेवा आहे। संविधानाने अशा वास्तूंचे जतन करावे असे मार्गदर्शक तत्वातही नमूद केले आहे। त्या वास्तूंचे सौंदर्य व मूळ स्वरूप नष्ट करून आपल्या पूर्वजांचा सांस्कृतिक वैभवाचा वारसा नष्ट होईल। म्हणून ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके यांचे संरक्षण करणे आवश्यक आहे। वृद्धांसाठी पेन्शन योजना राबवली जाते। उत्तर, कारण उपजीविकेचे साधन सर्वांना उपलब्ध करून द्यावे यासाठी शासनामार्फत ही योजना राबवली जाते। वृद्धांनी आपल्या उमेदीच्या काळात देशाच्या विकासात फार मोठे योगदान दिलेले असते। म्हणूनच वृद्धकाळात शासनाने त्यांचा सांभाळ केला पाहिजे। आपल्या संविधानाने मार्गदर्शक तत्वात वृद्धकाळ, अपंगत्व, बेकारी यांपासून नागरिकांचे संरक्षण करावे ही बाब नमूद केली आहे। वृद्धकाळात उपजीविकेचे साधन नसल्याने त्यांच्यासाठी शासनाकडून पेन्शन योजना राबवली जाते। 6 ते 14 वयोगटातील बालकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे। उत्तर, कारण सर्व भारतीयांचे कल्याण व्हावे म्हणून संविधानाने मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वे यातून अनेक तरतुदी केल्या आहेत। त्यांपैकी शिक्षणाचा हक्क ही एक तरतूद आहे। दारिद्र्यामुळे अनेक पालक बालकांना कामावर पाठवतात, त्यामुळे निरक्षरता वाढते। 6 ते 14 वर्षे या वयोगटातील मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी प्राथमिक शिक्षण आवश्यक असते। त्यामुळे शासनाने 6 ते 14 वयोगटातील बालकांना सक्तीचे व मोफत शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे। प्रश्न चौथा, योग्य की अयोग्य का ते सांगा, अयोग्य विधान दुरुस्त करा। राष्ट्रध्वज जमिनीवर पडू न देणे। उत्तर, हे विधान योग्य आहे। कारण राष्ट्रध्वजाचा आदर राखणे हे आपले मूलभूत कर्तव्य आहे। राष्ट्रध्वजाचा अवमान केल्यास कायद्याने शिक्षाही होते। राष्ट्रहित चालू असताना सावधान स्थितीत उभे राहणे। उत्तर, हे विधान योग्य आहे। कारण राष्ट्रगीताचा आदर करणे हे आपले मूलभूत कर्तव्य आहे। राष्ट्रगीताचा अवमान केल्यास शिक्षा होते। आपल्या ऐतिहासिक वास्तूवर आपले नाव लिहिणे किंवा कोरणे। उत्तर, हे विधान अयोग्य आहे। कारण ऐतिहासिक वास्तू या आपल्या संस्कृतीचा वारसा आहे। त्यांचे जतन करणे आपले मूलभूत कर्तव्य आहे।
वास्तूंची नासधूस झीज होऊ न देणे, सौंदर्यात बाधा येऊ नये म्हणून अशा ऐतिहासिक वास्तूंवर आपले नाव लिहू किंवा कोरू नये, तो एक गुन्हा आहे. सारख्याच कामासाठी पुरुषांपेक्षा स्त्रियांना वेतन कमी देणे, उत्तर, हे विधान अयोग्य आहे. कारण समान कामासाठी समान वेतन हे मार्गदर्शक तत्व आहे. स्त्री पुरुष समानता हे तत्व आपण मान्य केले आहे, म्हणून समान कामासाठी समान वेतन दिले पाहिजे. सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवणे, उत्तर, हे विधान योग्य आहे. कारण पर्यावरणाचे जतन व रक्षण करणे हे आपले मूलभूत कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य सुधारण्यासाठी प्रयत्न करणे या तत्वाचा मार्गदर्शक तत्वात समावेश आहे. सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता निर्माण करण्याच्या आपल्या सवयी बदलून आपण सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवली पाहिजेत. प्रश्न पाचवा, लिहिते वा संविधानातील काही मार्गदर्शक तत्वे पाठ्यपुस्तकात दिली आहेत, ती कोणती? उत्तर, शासनाने उपजीविकेचे साधन सर्वांना उपलब्ध करून द्यावे. स्त्री पुरुष असा भेदभाव करू नये. स्त्री व पुरुषांना समान कामासाठी समान वेतन द्यावे. लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी उपाययोजना कराव्यात. पर्यावरणाचे रक्षण करावे. ऐतिहासिक महत्त्वाचे स्मारके, वास्तू, इमारती यांचे संरक्षण करणे. समाजातील दुर्बल घटकांना विशेष संरक्षण देऊन त्यांना विकासाच्या संधी उपलब्ध करून देणे. वृद्धापकाळ, अपंगत्व, बेकारी यांपासून नागरिकांचे संरक्षण करणे. भारतातील सर्व नागरिकांसाठी समान नागरी कायदा करावा. भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्वांमध्ये सर्व नागरिकांसाठी समान नागरी कायद्याची तरतूद का केली असेल? उत्तर, संविधानाने सर्व भारतीय नागरिकांना समान दर्जा दिलेला आहे. शासन नागरिकांमध्ये जात, धर्म, वंश, भाषा, लिंग यांवर आधारित भेदभाव करू शकत नाही. तरीही संविधानाने अल्पसंख्याक, आदिवासी, दुर्बल घटकांना विशेष अधिकार दिले आहेत. नागरिकांमध्ये अधिकारांबाबत भेदभाव होऊ नये अशी परिस्थिती निर्माण व्हावी यासाठी समान नागरी कायद्याची तरतूद मार्गदर्शक तत्वांमध्ये केलेली आहे. मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत हक्क या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे का म्हटले जाते? उत्तर, मूलभूत हक्कांमुळे नागरिकांना आवश्यक असे स्वातंत्र्य मिळते, तर मार्गदर्शक तत्वे लोकशाही रुजावी म्हणून पोषक वातावरण निर्माण करतात. एखादे मार्गदर्शक तत्व शासनाने राबवले नाही तर त्या विरोधात आपल्याला न्यायालयात जाता येत नाही. परंतु विविध मार्गांनी शासनावर दबाव आणून धोरण आखण्याचा आपण आग्रह धरू शकतो. मूलभूत हक्कांना कायद्याचे संरक्षण असते, तर मार्गदर्शक तत्वांना संविधानाने कायद्याची हमी दिलेली नाही. म्हणून मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत हक्क या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे म्हटले जाते. प्रश्न सहावा, पर्यावरणाचे जतन व संरक्षण नागरिक कशा प्रकारे करू शकतात हे उदाहरणांसह लिहा. उत्तर, पर्यावरणाचे जतन व संरक्षण करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने एक तरी झाड लावावे. पर्यावरणातील वृक्षांची कत्तल करू नये. खाणकाम करण्यासाठी जमीन खोदली जाते त्यावर नियंत्रण ठेवावे. पाण्याचा वापर कमी करावा. कारखान्यामुळे होणाऱ्या प्रदूषणावर आळा घालावा. गटाराचे पाणी नदी नाल्यात जाणार नाही त्यासाठी प्रयत्न करणे. प्लास्टिकचा वापर बंद करून आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करणे. स्वच्छता अभियानासारखे उपक्रम वारंवार राबवणे. मोठ्या प्रमाणावर प्रदूषण करणारे फटाके वाजू नयेत. सार्वजनिक बगीचांमध्ये स्वच्छता ठेवावी. वाहनांमुळे धूर होणार नाही अशाच वाहनांचा वापर करावा. पशुपक्ष्यांचे संरक्षण करावे. या गोष्टी आपण केल्या तर पर्यावरणाचे जतन व संरक्षण होऊ शकेल असे मला वाटते.